स्वागत। तर आज आपण बघणार आहोत ताकातली भाकरी। हा महाराष्ट्रीयन आणि अतिशय पारंपरिक असा पदार्थ आहे। चला तर मग आपण आता सुरुवात करूया। तर आपण आता बघतोय की ताकातल्या भाकरीसाठी लागणारे साहित्य। तर आपण इथे एका बाउल मध्ये हिंग घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, कोथिंबीर, जिरे, कढीपत्ता, साखर साधारण 2 ते 3 टेबलस्पून, मीठ चवीनुसार, हिरवी मिरची अगदी 4 मिरच्या साधारणपणे मी घेतलेले आहेत। इथं आपण 1.5 भाकरी घेतलेली आहे। इथं आपण ताजी भाकरी घेऊ शकतो, म्हणजे सकाळी केलेली भाकरी संध्याकाळी आपण ताकातली करू शकतो किंवा शिळी भाकरी असली तरी चालते। आणि आपण ताक इथं साधारण 2 बाउल घेतलेले आहे। तर आपण आता ही जी भाकरी घेतलेली आहे ती आपण मिक्सरवर बारीक करून घेणार आहोत किंवा हातानेही बारीक करून घेऊ शकतो। तर आपण हे जे ताक घेतलेलं आहे त्यात आपण सगळ्यात आधी साखर आणि मीठ घालून घेणार आहोत, म्हणजे आपली फोडणी होईपर्यंत आहे ना ताकातली साखर आणि मीठ व्यवस्थित विरघळेल आणि एकसारखं आपल्या भाकरीला लागेल। तर मी आता गॅसवरती एक कढणं गरम करायला ठेवलेलं आहे, त्यात आपण साधारण 2-3 चमचे तेल घालून घेणार आहोत। तर आपलं हे तेल आता गरम होते, तेल चांगलं गरम करायचं आहे। तयार फोडणी आपण आता ताकावर अशी घालून घेतलेली आहे। त्याच्यानंतर आपण ही बारीक केलेली भाकरी घालून घेणार आहोत आणि आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे। त्याच्यानंतर आपण ह्याच्यावरती कोथिंबीर घालणार आहोत। व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि अशी आपली ताकातली भाकरी तयार आहे। तुम्ही ही रेसिपी तयार करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते। तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कळवा। माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद।